कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता अगदी वर्षभर टिकणारी चविष्ट अशी ही खारातली मिरची म्हणजेच मिरची आणि लिंबाचं लोणचं कसं करायचं? चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ही पद्धत जर का तुम्ही वापरली ना तर तुमच्या लोणच्याचा वास जो आहे तो वर्षभर छान असा टिकून पण राहील आणि लोणचं चविष्टसुद्धा होईल. तोंडाला चव येण्यासाठी डावी बाजू म्हणून हे लोणचं अतिशय छान ऑप्शन आहे बरं का. तर कसं करायचं? अगदी 2 ते 3 वेळा असं शेक केलं ना की लगेच खायला तयार होतं. एवढ्या झटपट असं हे मिरचीचं लोणचं तयार होतं. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, दमयंतीची ही रेसिपी जर का तुम्हाला आवडली ना तर व्हिडिओ लाईक करायला फक्त विसरू नका. तर आता ना इथं मी हिरव्या मिरच्या 1 पावशेर घेतल्यात. त्या स्वच्छ धुवून घेतल्या. पाण्यामध्ये 10 मिनिटं ठेवून दिल्या होत्या आणि नंतर ना एका कोरड्या टॉवेलवरती पसरून घेतल्या. पुसून घ्यायच्या, स्वच्छ कोरड्या करायच्या. टॉवेलला खालच्या बाजूला पाणी लागतं. अशा 2 वेळा छान पुसून घ्यायच्या. म्हणजे मग आपलं लोणचं छान टिकतं. आणि नंतर मग यातल्या निवडून घ्यायच्या बरं का. म्हणजे ज्या लालसर असतील, अशा थोड्याशा सडायला लागलेल्या असतील, त्या बाजूला काढून घ्यायच्या. शक्य तेवढ्या एकसारख्या मिरच्या घ्यायचा प्रयत्न करा. म्हणजे काय होईल माहिती आहे का? आपलं चिरायचं काम एकदम सोपं होऊन जाईल. बघा अशा या मिरच्या निवडून घ्यायच्या आणि नंतर आपल्याला जेवढ्या हव्या ना तेवढ्या मिरच्या घ्या. आणि ना पुन्हा एकदा आपण या कोरड्या करून घेणार आहोत. या उरलेल्या मिरच्या ज्या आहेत ना त्या स्वयंपाकात वापरायच्या. या मिरचीची एक एक फोड अक्षरशः पोह्याबरोबर किंवा उपम्याबरोबर एवढी चविष्ट लागते की नाही, खूप सुंदर होतं. तर आता ना या मिरच्या स्वच्छ पुसून कोरड्या केलेल्या आहेत. हात पण कोरडा करून घ्यायचा आणि नंतर मग या मिरच्या निवडायच्या. याचा देठ काढून घ्यायचा. मिरची जर का ताजी असेल ना तर एकदम पटकन व्यवस्थित देठ निघतो बरं का. आणि नंतर याच्या अशा फोडी करून घ्यायच्या. आपल्याला असं मस्त खाता येईल, म्हणजे जसं आपण पोह्याला चिरतो ना तशी मिरची चिरायची आणि या करून घ्यायच्या. आता असंच मी चिरून घेते, तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता एक बाउल घेऊया आणि त्या बाउलमध्ये हे मिरच्याचे तुकडे काढून घेऊया. आता याच्यामध्ये ना इतके चविष्ट चटपटीत असे आपण मसाले घालणार आहे ना की हे सगळं नॅचरल प्रिझर्वेटिव्हचं काम करतात. म्हणजे त्यातलंच पहिलं आहे मीठ. मोठा 1 चमचा भरून मीठ घालून घ्यायचं. आणि 2 दिवसानंतर जर का तुम्हाला वाटलं की मीठ वाढवावं तर तुम्ही 1 चमचाभर मीठ घालू शकता बरं का. मिठामुळं खार छान सुटतो आणि लोणचं चविष्टसुद्धा होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. म्हणजे मीठ, तेल हे नॅचरल प्रिझर्वेटिव्हज आहेत. तर आता याच्यामध्ये 1 चमचा मोहरीची डाळ घालायची. मोहरीची डाळ मोठा 1 चमचा घालून घ्यायची आणि हलवून घ्यायची. 2 स्टेपमध्ये आपण घालणार आहोत आणि हे लोणचं चटपटीत करणार आहोत. तर आता बघा एवढं छान मस्त असं हे एकजीव झालं. एकदा हलवून घ्यायचं. मीठ जे आहे ना जसं जसं मिरचीला लागेल ना तसं तसं त्याला पाणी सुटायला लागतं. आता थोडंसं पाणी सुटायला लागलं की आणखीन 1 चमचाभर मोहरीची डाळ घालून घ्यायची. मोहरीची डाळ तुम्ही तुमच्या अंदाजानं कमी जास्त करू शकता बरं का. पण जेवढी जास्ती असेल तेवढीच छान लागते. आता इथं मी मोठ्या आकाराची 2 लिंब घेतलेत. आता लिंबाचा रस घालायचा. याची चव छान येते आणि लिंबाचं लोणचं म्हणजे लिंबाच्या रसामुळं लोणचं टिकायला पण मदत होते आणि झटपट मुरतं. म्हणून खरं तर आपण याच्यामध्ये लिंबू घालणार आहे. तर 2 लिंबाचा रस पावशेर मिरच्यांना घालून घ्यायचा आणि 2-3 दिवसानंतर एकदा जेव्हा आपण हलवू त्यावेळी समजा असं वाटलं की लोणचं कोरडं पडतं आहे, खार शोषून घेतला गेला आहे, तर परत एकदा लिंबू पिळायचं. म्हणजे मग ते असं खार सुटलेलं खायला छान वाटतं. तर बघा आता इथं हा लिंबाचा रस जो आहे ना तो मी घालून घेते. हे बघा छान असा लिंबाचा रस निघाला. मोठी मोठी रसरशीत 2 लिंब आपण घालून घेतलीत. आता याचा रस घालूया आणि हे हलवून घेऊया. आता जेवढं आपण ह्याला हलवू ना तेवढा खार छान सुटतो बरं का. आणि एवढं चविष्ट होतं खरंच तुम्हाला सांगते. एकतर खारातली मिरची म्हणजे कोणाला आवडत नाही असं नाही. झणझणीत आणि चटपटीत होते बरं का. आणि ही वर्षभर कशी टिकवायची ना त्याच्यासाठी एक ट्रिक आहे. तर ती पण पुढं जाऊन सांगते. म्हणजे अजिबात तुमची मिरची खराब होणार नाही आणि याची वेगळी जी चव आहे ना ती ही ट्रिक सांगितल्याशिवाय कोणाला सुद्धा कळणार नाही की चव बदलली कशी, एवढी छान चव आली कशी.
तर आता एखादं लोखंडी कढईमध्ये मी तेल चांगलं तापवून घेतलं, अगदी धूर निघेतोपर्यंत. आणि नंतर त्यामध्ये 1 चमचा बडीशेप घातली आणि 1 चमचा मेथ्या घातल्या. आता तुम्हीच बघा किती छान हे दोन्ही तडतडले. तेल चांगलं गरम आहे. गरम करून गॅस बंद केला आणि उतरवून घेतले. आणि नंतर पुन्हा 1 चमचाभर याच्यामध्ये मोहरीची डाळ घालून घेतली. आता ही जी फोडणी आहे ना, ही खूप छान होते. शक्यतो ही फोडणी करताना लोखंडी कढईतच करा. आता त्याच्यामध्ये 1 चमचाभर हिंग घालून घेऊयात. आणि हा जो तडका बसतो ना, आहाहा! वॉव! याचीच ग्रेट चव असते बरं का. आता आपल्याला ही फोडणी खाली बसून द्यायची, मस्त अशी होऊन द्यायची. आणि चांगलं तापलेलं तेल असल्यामुळे हे सगळे जिन्नस छान असे तडतडतात आणि करपायची भीती राहत नाही. तर आता याच्यामध्ये चिमूटभरच हळद घालून घेऊया आणि नंतर रंगासाठी लाल तिखट घालून घ्यायचं. बघा, पहिल्यांदा जे पदार्थ लवकर तळले जात नाहीत ते आपण घालून घेतलेत, म्हणजे मेथ्या आणि बडीशेप. आणि उरलेले जिन्नस कढई खाली घेतल्यानंतरच त्याच्यामध्ये आपण घालून घेतलेत आणि याचा रंग छान आला आहे. आता तुम्ही रंग बघू शकता. फोडणी तर अप्रतिम झालेली आहे. आता ही फोडणी आपल्याला गार करून घ्यायची. गार फोडणी घातली ना की वर्षभर टिकतं, लक्षात ठेवा. फोडणीची पण एक ट्रिक आहे. तुम्ही कोमट किंवा गरम जर फोडणी घातली ना तर हे लोणचं टिकणार नाही. याला बुरशी येण्याची शक्यता असते, कारण मिरचीला ओलेपणा असतो. तर पूर्ण गार झाल्यानंतर याच्यामध्ये फोडणी घालून घ्यायची. निम्मी फोडणी आत्ता घालायची आणि निम्मी फोडणी पुढच्या स्टेपला घालायची. कधी? सांगते, लगेच सांगते. तर हे बघा, फोडणी घालायची आणि पुन्हा एकदा छान असं हलवून घ्यायचं. हे फोडणी होईतोपर्यंतची मधली जी 5-7 मिनटं आहेत ना, त्यात या मिरचीला लिंबू, मीठ आणि मिरची एकत्र केल्यामुळं छान असा खार सुटतो बरं का. आहाहा! असं वाटतं ना, अगदी हातावरती घ्यावं पटकन तोंडात टाकावं, एवढा छान खार सुटतो. म्हणूनच याला खारातली मिरची म्हणतात बरं का. तर आता एकदा दोनदा असं छान एकजीव करून घेतलं, हलवून घेतलं. आता ना मी एक मेणबत्ती पेटवून घेतली आहे, कारण गॅसवरती हे करणं शक्य नाही आहे म्हणून. तर मेणबत्ती घ्यायची, एक काचेची स्वच्छ कोरडी बरणी घ्यायची आणि या काचेच्या बरणीमध्ये आपण काय करणार आहे, तर एक लवंग या जाळावरती जाळायची आणि त्या बरणीमध्ये टाकायची. नंतर एक दालचिनीचा मोठा तुकडा घ्यायचा, म्हणजे अगदी आपल्या बोटा एवढा. तो सुद्धा चांगला म्हणजे पेटवून घ्यायचा आणि तो या बरणीमध्ये आपण घालणार आहोत. आहा! दालचिनीची चव काय सुरेख येते माहिती आहे आणि एकदम वेगळी लागते. आता हे घातलं की नाही की याच्यावरती आपल्याला लगेच झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे मग हा धूर आतमध्ये कोंडला जातो. आता पहिल्या वेळी पटकन दालचिनी विजली म्हणून लगेच दुसऱ्या वेळेला ती मेणबत्तीवरती लावून घेऊन आतमध्ये ठेवली. आता मेणबत्ती बाजूला ठेवूयात आणि धूर बघा तुम्ही, मस्त स्मोकी फ्लेवर येतो बरं का. आहा! एवढा धूर झालाच पाहिजे आणि हा धूर ना 1 मिनिटभर तरी बरणीमध्ये राहिला पाहिजे. झाकण ठेवायचं. हा स्मोक तोच मेन असतो, याची चव खूप छान येते. आता झाकण काढूयात. बघा, अजूनसुद्धा याचा स्मोक येतोय. पुन्हा बरणीचं घट्ट झाकण लावलं आणि ना आता तुम्हाला हवं असेल तर दालचिनीचा तुकडा आतमध्येच ठेवून द्या आणि नको असेल तर काढून ठेवलात तरीही चालेल, कारण बरणीला मस्त असा स्मोक बसलेला आहे. आता लोणचं काढून घेऊयात. आहा! आता ही बरणी सांगा बरं, तुमच्या घरी जेवणाच्या टेबलवरती किती दिवस पुरेल? माझ्याकडे तर ना 4 ते 5 दिवस. प्रत्येक खाण्यासोबत मिरची खाल्ली जाते आणि संपून जाते. पण वर्षभर टिकवायची असेल ना तर या ट्रिकनं तुम्ही नक्की करून पहा. आणि व्हिडिओ आवडला ना तर लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला आणि महत्त्वाचं म्हणजे हाईप करायला विसरू नका. हां, मैत्रिणींनो, मला माहिती आहे, गोडधोड खाऊन कंटाळा आला ना तर ही अशी 2 ते 3 वेळा बरणीमध्ये हाताने हलवून तयार केलेली झटपट मुरणारी मिरची तुम्ही नक्की करून पाहाल. हो ना? आणि ज्या मैत्रिणींना वर्षभरासाठी व्यवसाय करायचा आहे त्या मैत्रिणीसुद्धा या प्रकारे चविष्ट आणि नॅचरल प्रिझर्वेटिव्ह असलेली खारातली मिरची करू शकतात. कुठलेही आपण आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्ह वापरणार नाही आहे. आता हे आपल्याला टिकवायचं आहे, बाहेरच्या हवेला टिकवायचं आहे. म्हणून उरलेली फोडणी जी आहे ना तीसुद्धा घालून घ्यायची, छान असं हलवून घ्यायचं आणि बरणी अगदी समोर ठेवायची बरं का. मग काय एकदम फस्त बरं का. पोळी, भाकरी, चपाती, पोहे, उपीट
अगदी पराठ्यासोबत सुद्धा असा हा चमचा सुद्धा चाटून पुसून खातील एवढी चविष्ट ही खारातली मिरची तयार होते. आशा करते दमयंतीचा हा पदार्थ तुम्हाला नक्की